सर्वांना नमस्कार। आजच्या बैठकीत आपले स्वागत आहे। आशा आहे की आपण सर्व उत्तम असाल। दर आठवड्याप्रमाणे या आठवड्यातही आपण काही उपक्रम करण्यासाठी जमलो आहोत, पण आजपासून आपण आयडिया कार्डच्या माध्यमातून नव्हे तर व्हिडिओद्वारे उपक्रम समजून घेणार आहोत। चला आपण सुरू करू। आपल्या या उपक्रमाचे नाव आहे करून पाहूया। चला सर्व गोलात बसूया। मध्यभागी एक टेबल ठेवूया। घरातील काही वस्तू टेबलाच्या वर तर काही वस्तू टेबलाच्या खाली ठेवूया। आता सर्व माता एक एक वस्तूचे नाव घेऊन ती वस्तू टेबलाच्या वर की टेबलाच्या खाली ठेवली आहे ते पूर्ण वाक्यात सांगतील। उदाहरणार्थ, वाटी टेबलाच्या खाली ठेवली आहे। जोपर्यंत सर्व माता ही क्रिया करत नाहीत तोपर्यंत आपण हा व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू। आशा आहे की सर्व मातांनी हा उपक्रम आनंदाने केला असेल। आता पुढचा उपक्रम पाहूया, त्याचे नाव आहे चला काही नवीन शिकूया। या भागात आपण काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करू, ज्याचा फायदा आपल्याला दैनंदिन जीवनात होईल। या आठवड्यात आपण मोबाईलच्या मदतीने यूट्यूबवरून मुलांसाठी गाणी आणि गोष्टी कशा प्रकारे शोधू शकतो हे समजून घेऊ। नमस्कार सर्वांना। तर आज आपण इथे यूट्यूबच्या मदतीने गोष्ट व बालगीत सर्च करणार आहोत। तर सर्वात आधी आपल्याला यूट्यूबवरती जायचं आहे। इथे हा सर्चचा आयकॉन दिसत असेल तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे। त्याच्यानंतर आपल्याला बालगीत मराठी हे टाईप करायचं आहे। आता मला बाहुलीचं बालगीत हवं आहे तर इथे मी बाहुली टाईप करणार। हे बघा, मला बाहुलीचे खूप बालगीत मिळाले आहेत। आता आपण गोष्ट शोधूया। आता मी टाईप नाही करणार, आता आपण दुसऱ्या पद्धतीने सर्च करणार। हा इथे मायक्रोफोनचा आयकन दिसतोय, त्याच्यावरती आपण क्लिक करून आपल्याला बोलायचं आहे टोपीवाल्याची गोष्ट। टोपीवाल्याची गोष्ट, तर बघा आपल्या किती सोप्या पद्धतीने टोपीवाल्याचे गोष्टी मिळालेली आहेत। तर या दोन सोप्या पद्धतीने आपल्याला गोष्टी व बालगीत मिळू शकतं। हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा। तोपर्यंत नमस्कार। या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे। पुढच्या आठवड्यात तुमचे अनुभव जरूर कळवा। चला आता पुढचा उपक्रम पाहू, त्याचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेणे। चित्रात दाखविल्याप्रमाणे मुलाला कागदावर फुलाच्या चित्राची वर्कशीट बनवून द्या। पेन्सिलने ठिपके जोडून चित्र पूर्ण करण्यास सांगा। आता त्याला त्याच्या आवडीचा रंग भरण्यास सांगा। मुलाला वर्कशीट कशी वाटली? वर्कशीट करण्याने त्याला आनंद झाला का? याचा अनुभव आम्हाला नक्की शेअर करा। आजचा उपक्रम इथेच संपत आहे। अशा प्रकारच्या अपडेट्स आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया। तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या। धन्यवाद।